Hi student, today we discuss about the next eukaryotic cell component, that is 12 number cell component, that is nucleus. In the last lecture we completed two cell component, that is the ribosomes and plastids. So we see first figure of this nucleus. We know the nucleus, all cells in the center present in the nucleus. Nucleus is the main part, आपल्याला माहिती आहे. तर पहा, ही जी डायग्राम आपल्याला बुकमध्ये दाखवली ही कशाची आहे तर न्यूक्लियसची आहे. पहा, तर या न्यूक्लियसमध्ये आपल्याला सर्वात लेफ्ट साईडला फर्स्ट पार्ट दिसतोय तो न्यूक्लियोप्लाझम. काय आहे? न्यूक्लियोप्लाझम. न्यूक्लियोप्लाझम मीन्स व्हॉट? इट ऑल्सो नोन ॲज कॅरिओप्लाझम. त्याला कॅरिओप्लाझम म्हणून ओळखलं जातं. त्याच्याचबरोबर हा न्यूक्लियोप्लाझम आहे, इट सपोर्ट द क्रोमोझोम. हा क्रोमोझोमला सपोर्ट करण्याचं काम करतो. अँड दी न्यूक्लिओलाय म्हणजे त्या न्यूक्लियसमध्ये जे न्यूक्लिओलाय असतात त्यांना सुद्धा सपोर्ट करण्याचं काम करतात. त्याच्याचबरोबर इट सर्व सबस्टन्सेस फ्रॉम ऑर्गनेल इनसाइड द न्यूक्लियस. म्हणजे जे सबस्टन्सेस इनसाइड द न्यूक्लियसमध्ये येणार आहेत आतमध्ये त्यांना सर्व करण्याचं काम हे न्यूक्लियोप्लाझम करत असतो. त्याच्याच नंतर नेक्स्ट आहे न्यूक्लिओलस. न्यूक्लिओलस इट इज इम्पॉर्टंट रोल इन द मेकिंग प्रोटीन. प्रोटीन तयार करण्यासाठी हा जो ब्ल्यू कलरचा पार्ट आहे तो सेंटरला एकदम, त्याला न्यूक्लिओलस म्हटलं जातं. इम्पॉर्टंट रोल इन मेकिंग प्रोटीन. प्रोटीन तयार करण्यासाठी, प्रोटीनचं सिंथेसिस करण्यासाठी हा न्यूक्लियोप्लाझम हेल्पफुल असतो. त्याच्याच नंतर आता लेफ्ट साईडला आपल्याला दिसत आहे पहा न्यूक्लिअर मेम्ब्रेन. काय आहे तर न्यूक्लिअर मेम्ब्रेन. हे जे न्यूक्लिअर मेम्ब्रेन हे न्यूक्लियसच्या आउटसाईड साईडचं मेम्ब्रेन असतं. हे न्यूक्लिअर मेम्ब्रेन इट प्रोटेक्टिव्ह कव्हरिंग ऑफ द न्यूक्लियस. न्यूक्लियसला कव्हरिंग करण्याचं काम करतं. आणि त्याच्यानंतर आपल्याला दिसत आहेत एकदम स्मॉल स्मॉल पोर्स दिसत आहेत पहा, छिद्रासारखं स्ट्रक्चर दिसतंय, त्याला न्यूक्लिअर पोर्स म्हटलं जातं. तर लार्ज कॉम्प्लेक्स प्रोटीन ॲलो स्मॉल मोलिक्युल्स अँड आयन हायली पास. म्हणजे याच्यामध्ये हा एक लार्ज कॉम्प्लेक्स प्रोटीन आहे, न्यूक्लिअर प्रोटीन ॲलो. हे काय करतात? एंट्री करतात. स्मॉल मोलिक्युल्स असतील किंवा आयन्स असतील त्यांचा हेली त्याच्यामधून पास केले जातात या न्यूक्लिअर पोअरमधून. लार्ज प्रोटीन्स असतील, स्मॉल मोलिक्युल्स असतील, हे काय केले जातात त्याच्यामधून फ्लो केले जातात. त्याच्याच नंतर आपल्याला नेक्स्ट दिसेल अल्ट्रा स्ट्रक्चर ऑफ द न्यूक्लियस. काय दिसतंय? अल्ट्रा स्ट्रक्चर ऑफ द न्यूक्लियस. याच्यामध्ये पण आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे पार्ट दिसत आहेत. दोन मेम्ब्रेन दिसत आहेत, मध्ये न्यूक्लिओलस दिसतोय आत्ता जे आपण पाहिलं ते, आउटर मेम्ब्रेन, इनर मेम्ब्रेन, स्मॉल न्यूक्लिअर पोअर्स दिसतात. दोन मेम्ब्रेनच्या मध्ये स्पेस आहे, आउटर आणि इनर, त्याला म्हटलं जातं न्यूक्लिअर पोअर. त्याच्याचबरोबर हेटेरोक्रोमॅटिन आणि कॅरिओलिम, कॅरिओसोम हे काय आहेत तर न्यूक्लियोप्लाझमचेच पार्ट आहेत. तर हे न्यूक्लियसमध्ये आपल्याला पाहायला भेटतात. त्याच्यानंतर DNA एकदम थ्रेड लाईक स्ट्रक्चर इथं पाहायला भेटते, त्यांनाच क्रोमॅटिन थ्रेड्स म्हटलं जातं, क्रोमा सेंटर. अशा प्रकारचं अल्ट्रा स्ट्रक्चर ऑफ द न्यूक्लियस आपल्याला पाहायला भेटतं. तर आपण फर्स्ट पाहणार आहोत थेरॉटिकल पार्ट ऑफ दिस न्यूक्लियस. पहा, फर्स्ट कॅरेक्टर या न्यूक्लियसमध्ये काय सांगितलं? न्यूक्लियस म्हणजे काय तर पहा, न्यूक्लियस इज नोन ॲज मास्टर सेल ऑर्गनेल. म्हणजे हा एक इम्पॉर्टंट सेल ऑर्गनेल आहे, प्रत्येक सेलमध्ये हा प्रेझेंट असतो. ॲज इट रेग्युलेट व्हेरियस मेटाबॉलिक ॲक्टिव्हिटीज थ्रू द सिंथेसिस ऑफ व्हेरियस प्रोटीन्स अँड एन्झाईम्स. वेगवेगळ्या प्रकारच्या सेल्समध्ये ज्या मेटाबॉलिक ॲक्टिव्हिटी होतात त्यांना त्या ॲक्टिव्हिटीज हे काय करतात? व्हेरियस मेटाबॉलिक ॲक्टिव्हिटी हे रेग्युलेट करतात, त्यांच्यापासून होत असतात. त्याच्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे प्रोटीन्स असतील, एन्झाईम असतील, यांचं सिंथेसिस करण्याचं काम सुद्धा हे न्यूक्लियस करत असतात. त्याच्यानंतर सेकंड कॅरेक्टर काय सांगितलं आहे न्यूक्लियस म्हणजे, द न्यूक्लियस इन युकॅरियोटिक सेल इज मेड अप ऑफ न्यूक्लिअर एन्व्हलप, न्यूक्लियोप्लाझम, न्यूक्लिओलस अँड क्रोमॅटिन नेटवर्क. म्हणजे युकॅरियोटिक सेल जर आपण पाहिली तर युकॅरियोटिक सेल या पार्टने बनलेले असते. न्यूक्लिअर म्हणजेच न्यूक्लियस, युकॅरियोटिक सेलचा न्यूक्लियस कोणकोणत्या पार्टने बनलेला असतो? फर्स्ट वन इज द न्यूक्लिअर एन्व्हलप. काय आहे? न्यूक्लिअर एन्व्हलप. देन सेकंड वन इज द न्यूक्लियोप्लाझम. देन थर्ड वन इज द न्यूक्लिओलस अँड क्रोमॅटिन अँड लास्ट क्रोमॅटिन नेटवर्क. सो फर्स्ट वी सी न्यूक्लिअर एन्व्हलप. तर न्यूक्लिअर एन्व्हलपमध्ये आपल्याला काय सांगितलं? न्यूक्लिअर एन्व्हलप इज अ डबल ऑल अँड डिलिमिटिंग मेम्ब्रेन ऑफ न्यूक्लियस. म्हणजे एक्झॅक्ट हे न्यूक्लिअर एन्व्हलप हे युकॅरियोटिक सेलचा जो न्यूक्लियस आहे, न्यूक्लियस कशाने बनलेला असतो तर न्यूक्लिअर एन्व्हलप हा फर्स्ट आपण पार्ट पाहतो. न्यूक्लिअर एन्व्हलप इज अ डबल ऑल डिलिमिटिंग मेम्ब्रेन ऑफ न्यूक्लियस. डिलिमिट म्हणजे त्याला मर्यादा नसते, सीमांकन नसतं, डिलिमिट मेम्ब्रेन असतं. म्हणजे काही मेम्ब्रेन ही लिमिटमध्ये असतात तर काही डिलिमिट म्हणजे मर्यादेच्या बाहेर, म्हणजेच एक्झॅक्टली यांचा स्ट्रक्चर असं असतं पहा. तर न्यूक्लिअर एन्व्हलप फर्स्ट कॅरेक्टर काय सांगितलं? न्यूक्लिअर एन्व्हलप इज डबल ऑल डिलिमिटिंग मेम्ब्रेन ऑफ न्यूक्लियस. अशा प्रकारचं ते न्यूक्लियसचं मेम्ब्रेन असतं. त्याच्याचबरोबर टू मेम्ब्रेन्स आर सेपरेटेड फ्रॉम इच अदर बाय पेरिन्यूक्लिअर स्पेस. आपण अल्ट्रा स्ट्रक्चर पाहिले, आउटर आणि इनर मेम्ब्रेन हे दोन मेम्ब्रेन सेपरेट केलेत. त्या सेपरेट केलेल्या स्पेसला काय म्हटलं जातं?
पेरिन्युक्लियर स्पेस म्हणजे स्पेस बिटवीन इनर अँड आउटर न्यूक्लिअर एन्व्हलप दॅट सेपरेट फ्रॉम दी न्यूक्लियस फ्रॉम सायटोप्लाझम, त्याला काय म्हटलं जातं, पेरिन्युक्लियर स्पेस. आणि हा किती असतो, 10 to 15 नॅनोमीटर एवढा तो स्पेस असतो. म्हणजे सेकंड कॅरेक्टर आपण पाहिलं, ही जी न्यूक्लिअर मेम्ब्रेन आहे याच्यामध्ये 2 मेम्ब्रेन सेपरेट केले जातात, त्याला पेरिन्युक्लियर स्पेस म्हटलं जातं. 10 to 15 नॅनोमीटर. त्याच्यानंतर थर्ड कॅरेक्टर काय सांगितलं पहा न्यूक्लिअर एन्व्हलपमध्ये, आउटर मेम्ब्रेन इज कनेक्टेड विथ एंडोप्लाझमिक रेटिक्युलम ॲट प्लेसेस ॲज हर्बर्स रायबोसोम्स ऑन इट. म्हणजे आउटर मेम्ब्रेन इज कनेक्टेड विथ एंडोप्लाझमिक रेटिक्युलम, हे जे न्यूक्लियस असतात या न्यूक्लियसचं जे आउटर मेम्ब्रेन आहे बाहेरच्या साईडचं, त्याला कोण कनेक्ट झालेलं असते, तर एंडोप्लाझमिक रेटिक्युलम हा एक मेम्ब्रेन बाउंड सेल ऑर्गनेल त्याला अटॅच झालेला असतो. आणि त्यांच्यावरती कोणते रायबोसोम्स असतात त्या एंडोप्लाझमिक रेटिक्युलमवरती, सपोज हा कोणता रायबोसोम आहे, रब एंडोप्लाझमिक रेटिक्युलम. मग याच्यावरती रब एंडोप्लाझमिक रेटिक्युलम आपण कशाला म्हणतो, ज्या एंडोप्लाझमिक रेटिक्युलमच्या बॉडीवरती रायबोसोम्स हे अटॅच झालेले असतात त्याला आपण रब एंडोप्लाझमिक रेटिक्युलम म्हणतो. परंतु इथं हर्बर्स रायबोसोम्स ऑन इट म्हणजे टू हाईड ऑर टू प्रोटेक्ट करण्यासाठी ते रायबोसोम्स तिथं प्रेझेंट असतात त्या पार्टला पूर्णपणे, त्याला हर्बर्स म्हटलं जातं. काय म्हटलं जातं, टू हाईड ऑर टू प्रोटेक्ट त्या रायबोसोम्सला, यांचं म्हणजे ते फंक्शन असतं हर्बर्स रायबोसोम म्हणजे आउटर मेम्ब्रेनला एंडोप्लाझमिक रेटिक्युलम तिथं कनेक्ट झालेले असतात आणि प्लेसेस अँड त्यांच्याच वरती त्या एंडोप्लाझमिक रेटिक्युलमवरती हे रायबोसोम हर्बर्स रायबोसोम्स ऑन इट त्याच्यावरती प्रेझेंट असतात. त्याच्यानंतर फोर्थ नंबरचं कॅरेक्टर न्यूक्लिअर एन्व्हलपमध्ये सांगितले पहा, द इनर मेम्ब्रेन इज लाईट बाय न्यूक्लिअर लॅमिना. म्हणजे जो इनर मेम्ब्रेन आहे हा इनर मेम्ब्रेन कशाने कव्हर केलेला असतो, आउटर मेम्ब्रेनला एंडोप्लाझमिक असतं रेटिक्युलम, त्याच्याचबरोबर इनर मेम्ब्रेनला असतं न्यूक्लिअर लॅमिना. आता न्यूक्लिअर लॅमिना म्हणजे नेमकं काय, नेटवर्क ऑफ प्रोटीन फायबर्स दॅट हेल्प्स इन मेंटेनिंग शेप ऑफ द न्यूक्लियस. म्हणजे न्यूक्लिअर लॅमिना म्हणजे अ नेटवर्क ऑफ प्रोटीन फायबर्स, प्रोटीन फायबर्स एक नेटवर्क तिथं त्या इनर मेम्ब्रेनला प्रेझेंट असतं. आणि हे कशासाठी हेल्पफुल असतं, दॅट हेल्पफुल इन मेंटेनिंग द शेप ऑफ द न्यूक्लियस. म्हणजे न्यूक्लियसचं शेप मेंटेन ठेवण्याचं काम हे इन न्यूक्लिअर लॅमिना करत असतात. म्हणजे न्यूक्लिअर लॅमिनाचं फंक्शन काय, तर इट हेल्पफुल फॉर मेंटेनिंग द शेप ऑफ द न्यूक्लियस. न्यूक्लियसचा शेप हा मेंटेन ठेवण्यासाठी हे इनर मेम्ब्रेनवरती जे न्यूक्लिअर लॅमिना प्रेझेंट असतात त्यांचं हे काम असतं. त्याच्यानंतर नेक्स्ट कॅरेक्टर या न्यूक्लिअर एन्व्हलपमध्ये सांगितलं, टू मेम्ब्रेन्स अलॉंग विथ पेरिन्युक्लिअर स्पेस हेल्प इन सेपरेटिंग न्यूक्लिओप्लाझम फ्रॉम सायटोप्लाझम. म्हणजे एक्झॅक्ट हे न्यूक्लिओप्लाझम म्हणजे आपण काय पाहिलं त्यालाच म्हटलं जातं कॅरिओप्लाझम. इट सपोर्ट द क्रोमोझोम अँड द न्यूक्लिओल. इट सर्व सबस्टन्सेस फ्रॉम दी ऑर्गनेल इनसाइड द न्यूक्लियस, त्याला आपण न्यूक्लिओप्लाझम म्हणतो. म्हणजेच एक्झॅक्ट जे 2 मेम्ब्रेन आहेत अलॉंग विथ पेरिन्युक्लिअर स्पेस हेल्प इन सेपरेटिंग न्यूक्लिओप्लाझम. म्हणजे जे न्यूक्लिओप्लाझम आहेत त्यांचं सेपरेशन करण्यासाठी फ्रॉम सायटोप्लाझम यांच्यामधून त्यांचं सेपरेशन करण्यासाठी हे पेरिन्युक्लिअर स्पेस तिथला सेपरेटिंग द न्यूक्लिओप्लाझम फ्रॉम सायटोप्लाझम. सायटोप्लाझममधून त्या सेलच्या सायटोप्लाझममधून न्यूक्लिओप्लाझम सेपरेट करण्यासाठी पेरिन्युक्लिअर स्पेस हा हेल्पफुल असतो. हावेअर न्यूक्लिअर मेम्ब्रेन इज नॉट कंटिन्युअस. न्यूक्लिअर मेम्ब्रेन जे असतं या न्यूक्लिअर एन्व्हलपमध्ये हे कंटिन्युअस तिथं फॉर्म होत नसतं. त्याच्यानंतर नेक्स्ट कॅरेक्टर न्यूक्लिअर एन्व्हलपमध्ये सांगितले पहा, देर आर स्मॉल ओपनिंग्स कॉल्ड पोर्स ऑन दी न्यूक्लिअर मेम्ब्रेन. म्हणजे जर आपण न्यूक्लियस पाहिलं तर या न्यूक्लियसमध्ये एकदम न्यूक्लिअर पोर दिसतात, म्हणजे एकदम स्मॉल पोर छिद्र आपल्याला दिसत आहेत. देर आर स्मॉल ओपनिंग्स, त्यालाच काय म्हटलं जातं, कॉल्ड ॲज न्यूक्लिअर पोर ऑन दी न्यूक्लिअर मेम्ब्रेन. त्याच्याच नंतर नेक्स्ट कॅरेक्टर काय सांगितलं आहे न्यूक्लिअर एन्व्हलपमध्ये, द न्यूक्लिअर पोर्स आर गार्डेड बाय पोर कॉम्प्लेक्स विच रेग्युलेट द फ्लो ऑफ सबस्टन्सेस फ्रॉम न्यूक्लियस टू सायटोप्लाझम अँड इट रिझर्व डायरेक्शन. म्हणजे हे जे पोर्स असतात हे न्यूक्लिअर पोर्स आपल्याला त्या स्मॉल ओपनिंग्स त्या न्यूक्लिअर मेम्ब्रेनवरती पाहायला भेटतात. हे काय करतात, आर गार्डेड बाय पोर कॉम्प्लेक्स विच रेग्युलेट द फ्लो ऑफ सबस्टन्सेस. म्हणजे हे पोर्स काय करतात, जे सबस्टन्सेस तिथून फ्लो होतात त्यांचा जो फ्लो आहे तो रेग्युलेट करण्याचं काम करतात फ्रॉम न्यूक्लियस टू सायटोप्लाझम. हा फ्लो कुठं होत असतो, फ्रॉम न्यूक्लियस टू सायटोप्लाझम अँड इट रिव्हर्स डायरेक्शन. म्हणजे सायटोप्लाझम टू न्यूक्लियस अशा पद्धतीने त्यांचा फ्लो रेग्युलेट करण्याचं काम हे न्यूक्लिअर पोर करत असतात. म्हणजे आपण युकॅरियोटिक सेलमध्ये फर्स्ट पार्ट कंप्लीट केला. युकॅरियोटिक सेलचं जे न्यूक्लियस हे कशाने बनलेला असतो, न्यूक्लिअर एन्व्हलप. देन सेकंड पार्ट इज द न्यूक्लिओप्लाझम और कॅरिओलिम. काय आहे सेकंड पार्ट, न्यूक्लिओप्लाझम और कॅरिओलिम. तर
पहा हे जे न्यूक्लियोप्लाझम और कॅरिओलिम्फ म्हणजे काय तर पहा द न्यूक्लियोप्लाझम और कॅरिओलिम्फ कंटेन्स व्हेरियस सबस्टन्सेस लाईक न्यूक्लिक ॲसिड. याच्यामध्ये काय असतात न्यूक्लिक ॲसिड म्हणजे DNA आणि RNA. त्याच्याचबरोबर प्रोटीन मॉलिक्युल्स मिनरल्स अँड सॉल्ट्स असतात. म्हणजे या न्यूक्लियोप्लाझमचं फंक्शन काय इट सपोर्ट द क्रोमोझोम अँड न्यूक्लिओलाय. यांना सपोर्ट करण्याचं काम ते करत असतात. त्याच्याचबरोबर नेक्स्ट काय करतात इट सर्व ॲज सस्पेन्शन सबस्टन्सेस फ्रॉम दी ऑर्गनेल इनसाइड दी सेल. जे सबस्टन्स ते सस्पेंड करत असतात सेलच्या सायटोप्लाझममध्ये त्यांचं सर्व करण्यासाठी ती सस्पेन्शन सबस्टन्सेस फॉर दी सेल इनसाइड दिस सेल त्यांना ते रेग्युलेट करण्याचं काम हे न्यूक्लियोप्लाझम करतात. म्हणजेच न्यूक्लियोप्लाझम और कॅरिओलिम्फ म्हणजे नेमकं काय न्यूक्लियोप्लाझम और कॅरिओलिम्फ कंटेन व्हेरियस सबस्टन्सेस लाईक न्यूक्लिक ॲसिड देन प्रोटीन मॉलिक्यूल मिनरल्स अँड सॉल्ट्स त्याच्यामध्ये हे प्रेझेंट असतात. त्याच्यानंतर सेकंड कॅरेक्टर काय सांगितलं इट कंटेन क्रोमॅटिक नेटवर्क अँड न्यूक्लिओलस. जर आपण अल्ट्रा स्ट्रक्चर पाहिलं न्यूक्लियसचं तर याच्यामध्ये आपल्याला क्रोमॅटिन थ्रेड्स दिसतात. काय दिसतात क्रोमॅटिन थ्रेड्स. म्हणजे जे न्यूक्लियोप्लाझम असतं त्या न्यूक्लियोप्लाझममध्ये काय असतं इट कंटेन क्रोमॅटिन नेटवर्क अँड न्यूक्लिओलस. याच्यामध्ये क्रोमॅटिन नेटवर्क आपल्याला पाहायला भेटतं. त्याच्यानंतर न्यूक्लिओलस पाहायला भेटतं. म्हणजे जे क्रोमॅटिन नेटवर्क आहे या क्रोमॅटिन नेटवर्कमध्ये काय असतात तर मेकिंग क्रोमॅटिन मीन्स दे इट पॅक DNA इंटू स्मॉल व्हॉल्यूम टू फिट इंटू द न्यूक्लियस ऑफ द सेल अँड प्रोटेक्ट द DNA स्ट्रक्चर. त्याला क्रोमॅटिन म्हटलं जातं. हे जर स्ट्रक्चर आपण पाहिलं तर याच्यामध्ये आपल्याला क्रोमॅटिन नेटवर्क दिसतं. इट पॅक DNA इंटू स्मॉल व्हॉल्यूम म्हणजे DNA ला एकदम स्मॉल व्हॉल्यूममध्ये पॅक करण्याचं काम हे क्रोमॅटिन करतात. टू फिट इंटू द न्यूक्लियसमध्ये फिट करतात ते सेल्समध्ये अँड प्रोटेक्ट द DNA स्ट्रक्चर त्याला क्रोमॅटिन म्हटलं जातं. म्हणजेच युकॅरियोटिक सेलचा जो न्यूक्लियोप्लाझम हा ते न्यूक्लियसचा हा लेअर आहे हा काय करतोय पहा द न्यूक्लियोप्लाझम और कॅरिओलिम्फ कंटेन व्हेरियस सबस्टन्सेस लाईक न्यूक्लिक ॲसिड प्रोटीन्स मॉलिक्युल्स अँड मिनरल्स अँड सॉल्ट्स. देन ऑल्सो इट कंटेन क्रोमॅटिन नेटवर्क दॅट इज DNA नेटवर्क अँड न्यूक्लिओलस. याच्यामध्ये न्यूक्लिओलस पण प्रेझेंट असतात. तर त्याच्यानंतर नेक्स्ट आहे ते न्यूक्लिओलस. काय न्यूक्लिओलस मीन्स मेकिंग प्रोटीन इन दी सेल. न्यूक्लिओलसचं फंक्शन काय मेकिंग प्रोटीन इन दी सेल. म्हणजे न्यूक्लिओलस काय करतात प्रोटीन्स फॉर्मेशन करण्यासाठी सेलमध्ये प्रेझेंट असतात. त्यांचं फंक्शन काय आहे मेड प्रोटीन अँड रायबोन्यूक्लिक ॲसिड RNA प्रोटीन हे सिंथेसिस करण्याचं काम हे न्यूक्लिओलस करत असतात. इट रिराईट रायबोसोमल RNA अँड कंबाईन विथ प्रोटीन. म्हणजे जे रायबोसोमल RNA असतात ते रायबोसोमल RNA अँड इट कंबाईन विथ प्रोटीन. रायबोसोमल RNA आणि प्रोटीनला कंबाईन करण्याचं काम हे करत असतात. त्याच्याचबरोबर जे न्यूक्लिओलाय म्हणजे काय स्मॉल डेन्स स्पेरिकल स्ट्रक्चर इन द न्यूक्लियस ऑफ द सेल. म्हणजे जर सेलचं आपण स्ट्रक्चर पाहिलं तर त्या सेलमध्ये एकदम स्मॉल डेन्स म्हणजे दाट असे पार्टिकल्स आपल्याला स्पेरिकल सर्क्युलर पार्टिकल पाहायला भेटतात. इन द न्यूक्लियस ऑफ द सेल इज कॉल्ड ॲज न्यूक्लिओलाय. त्याला काय म्हटलं जातं तर न्यूक्लिओलाय. हे आपण व्यवस्थितरित्या लक्षात ठेवायचं. त्यानंतर नेक्स्ट आपल्याला पाहिजे न्यूक्लिओलस इज मेड अप ऑफ RNA मीन्स रायबोसोमल RNA अँड रायबोसोमल प्रोटीन यांनी ते बनलेले असतात. अँड इट नोन ॲज दी साईट ऑफ रायबोसोम बायोजेनेसिस. म्हणजे या साईटवरती न्यूक्लिओलसवरती काय होतं बायोजेनेसिस ही प्रोसेस होते. रायबोसोम ऑफ रायबोसोम बायोजेनेसिस मीन्स सिंथेसिस ऑफ सबस्टन्सेस बाय लिव्हिंग ऑर्गॅनिझम. त्याला बायोजेनेसिस म्हटलं जातं. सिंथेसिस ऑफ सबस्टन्सेस सिंथेसाइज केले जातात फॉर्मेशन केले जातात बाय लिव्हिंग ऑर्गॅनिझम. एका लिव्हिंग ऑर्गॅनिझममध्ये त्याला म्हटलं जातं बायोजेनेसिस. म्हणजेच न्यूक्लिओलसचं फर्स्ट कॅरेक्टर काय सांगितलं न्यूक्लिओलस इज मेड अप ऑफ. तो कशाने बनलेला असतो न्यूक्लिओलस इज मेड अप ऑफ RNA रायबोसोमल RNA अँड रायबोसोम प्रोटीन अँड इट नोन ॲज द साईट ऑफ रायबोसोमल बायोजेनेसिस मीन्स सिंथेसिस ऑफ सबस्टन्सेस इन द लिव्हिंग ऑर्गॅनिझम. सेकंड कॅरेक्टर काय सांगितले न्यूक्लिओलसमध्ये दी रायबोसोमल RNA अँड रायबोसोमल प्रोटीन आर ट्रान्सपोर्टेड टू सायटोप्लाझम अँड असेंबल टुगेदर फ्रॉम रायबोसोम. म्हणजे हे जे रायबोसोमल RNA आहेत आणि रायबोसोमल प्रोटीन्स आहेत ते ट्रान्सपोर्टेड इंटू दी सायटोप्लाझम. हे सायटोप्लाझममध्ये ट्रान्सपोर्ट केले जातात अँड असेंबल टुगेदर टू फॉर्म रायबोसोम. असेंबल मीन्स इट कम्स टुगेदर RNA रायबोसोमल RNA अँड रायबोसोमल प्रोटीन आर कम टुगेदर अँड टू फॉर्म रायबोसोम. हे काय करतात असेंबल मीन्स इट कम टुगेदर बिंग सम बॉडी एखाद्या बॉडीमध्ये हे एकत्र येतात असेंबल होतात आणि ते काय होतात दी RNA अँड रायबोसोमल RNA आर ट्रान्सपोर्टेड टू सायटोप्लाझम. देन थर्ड नंबर कॅरेक्टरिस्टिक्स इन दिस न्यूक्लिओलस ते डिपेंडिंग ऑन सिंथेटिक ॲक्टिव्हिटी ऑफ अ सेल देअर आर वन ऑर मोर न्यूक्लिआय प्रेझेंट इन द न्यूक्लिओप्लाझम. म्हणजे जे न्यूक्लिओप्लाझम हा पार्ट आहे या न्यूक्लिओप्लाझममध्ये काय प्रेझेंट असतात या न्यूक्लिओप्लाझममध्ये एक्झॅक्टली न्यूक्लिओप्लाझममध्ये आपल्याला काय पाहायला भेटतात
एकदम स्मॉल न्यूक्लिओप्लाझम कंटेन डिपेंडिंग ऑन दी सिंथेटिक ॲक्टिव्हिटी, म्हणजे जे जसे फॉर्म होतात त्या ॲक्टिव्हिटीच्या म्हणजे त्याच्यावरती अवलंबून असतात हे. तर याच्यामध्ये डिपेंडिंग अपॉन दी सिंथेटिक ॲक्टिव्हिटीवर अवलंबून आपल्याला याच्यामध्ये काय दिसतात. एक्झाम्पल सांगितले पहा. डिपेंडिंग ऑन दी सिंथेटिक ॲक्टिव्हिटी ऑफ सेल देअर आर वन ऑर मोर न्यूक्लिओलाय मीन्स हॉट स्मॉल डेन्स स्पेरिकल स्ट्रक्चर इन दी न्यूक्लियस ऑफ दी सेल, त्याला न्यूक्लिओलाय म्हटलं जातं. प्रेझेंट इन द न्यूक्लिओप्लाझम त्याला म्हटलं जातं. सिंथेटिक ॲक्टिव्हिटीहून तयार होतात. फॉर एक्झाम्पल इथं सांगितले सेल्स ऑफ oocyte कंटेन लार्ज न्यूक्लिओलस, म्हणजे जे सेल्स असतात oocytesमधल्या एक सेलमधले जे सेल्स असतात कंटेन लार्ज न्यूक्लिओलस, याच्यामध्ये लार्ज न्यूक्लिओलस पाहायला भेटतं. वेअर स्पर्म सेल कंटेन स्मॉल इनकॉन्स्पिक्युअस वन, म्हणजे जर आपण oocyteचे सेल पाहिल्या त्याच्यामध्ये जो न्यूक्लिओलस असतो हा कसा असतोय. सेल ऑफ oocyte कंटेन लार्ज न्यूक्लिओलस अँड देन स्पर्म सेल कंटेन इनकॉन्स्पिक्युअस वन, म्हणजेच नॉट इझिली नोटीस, म्हणजे स्पर्म मेलमध्ये जे स्पर्म असतात त्याच्यामध्ये जे स्मॉल एकदम सेल्स असतात स्पर्म सेल्स, ह्या कशा असतात इनकॉन्स्पिक्युअस म्हणजे नॉट इझिली सीन. त्याच्याचबरोबर जर आपण न्यूक्लिओलस पाहिला oocyte सेल्समध्ये एक सेलमध्ये फिमेलमध्ये, त्यांच्यामध्ये न्यूक्लिओलस हा एकदम लार्ज असतो. त्याच्यानंतर लास्ट कॅरेक्टर सांगितले न्यूक्लिओलस ॲपियर ॲज अ डेन्स स्पेरिकल बॉडी प्रेझेंट इन द क्रोमॅटिक नेटवर्क, म्हणजे क्रोमॅटिन नेटवर्कमध्ये या न्यूक्लिओलसची काय असते, न्यूक्लिओलसची एकदम स्मॉल डेन्स पार्टिकल प्रेझेंट असतात, त्याला न्यूक्लिओलाय म्हटलं जातं. पहा हे आपण पाहिलं न्यूक्लिअर एन्व्हलप, न्यूक्लिओप्लाझम, न्यूक्लिओलस हे कशाचे पार्ट पाहिले तर युकॅरियोटिक सेल यांनी बनलेले असते. न्यूक्लिअर एन्व्हलप युकॅरियोटिक सेलचे जे न्यूक्लियस आहे कशाने बनलेले असते. न्यूक्लिअर एन्व्हलप, न्यूक्लिओप्लाझम अँड न्यूक्लिओलस अँड क्रोमॅटिन नेटवर्क. देन आपण पाहणार आहोत या न्यूक्लियसमध्येच क्रोमॅटिन मटेरियल. काय पाहणार आहोत क्रोमॅटिन मटेरियल. तर क्रोमॅटिन मटेरियलमध्ये फर्स्ट क्रोमॅटिन मटेरियल म्हणजे नेमकं काय, कॉम्बिनेशन ऑफ DNA अँड प्रोटीन. DNA अँड प्रोटीनचं जे कॉम्बिनेशन झालेलं असतं त्याला म्हटलं जातं क्रोमॅटिन मटेरियल. फर्स्ट कॅरेक्टर याच्यामध्ये काय सांगितलं आहे, न्यूक्लियस कंटेन जेनेटिक इन्फॉर्मेशन इन द फॉर्म ऑफ क्रोमोझोम, म्हणजे न्यूक्लियस जे असतात त्या न्यूक्लियसमध्ये जेनेटिक इन्फॉर्मेशन असते, म्हणजे याच्यामध्ये जीन्स असतात. जीन्स कशावरती प्रेझेंट असतात तर DNA वरती जीन्स प्रेझेंट असतात. म्हणजेच जे न्यूक्लियस असतात न्यूक्लियस कंटेन जेनेटिक इन्फॉर्मेशन, याच्यामध्ये जेनेटिक इन्फॉर्मेशन असते ती एका पर्सनकडून दुसऱ्या, म्हणजे इट ट्रान्समिट फ्रॉम पॅरेंट टू चाइल्ड इट कॉल्ड म्हणजे जेनेटिक इन्फॉर्मेशन यांच्यामध्ये असते. म्हणजे न्यूक्लियस कंटेन म्हणजे एखादी सेल असेल त्या सेलमध्ये न्यूक्लियस प्रेझेंट असेल, त्या न्यूक्लियसमध्ये काय प्रेझेंट असते DNA क्रोमोझोम प्रेझेंट असतात. त्या क्रोमोझोममध्ये DNA असतात, DNA वरती जीन असतात आणि हे जीन एका पर्सनकडून दुसऱ्या पर्सनकडे ट्रान्समिट होतात, म्हणजे पॅरेंटकडून चाइल्डकडे. म्हणजे न्यूक्लियस कंटेन जेनेटिक इन्फॉर्मेशन इन द फॉर्म ऑफ क्रोमोझोम, कशाच्या रूपामध्ये असते क्रोमोझोम. विचार DNA ते कुठं असतं त्याच्यामध्ये DNA असतात. मोलिक्युल्स असोसिएट विथ प्रोटीन्स, आणि हे सगळे मोलिक्युल्स प्रोटीन्सशी असोसिएट झालेले असतात. त्याच्यानंतर सेकंड कॅरेक्टर सांगितलं इन नॉन डिवायडिंग सेल, जे सेल डिवाइड होत नाहीत नॉन डिवायडिंग सेल दी क्रोमोझोम ॲपियर ॲज थ्रेड लाईक नेटवर्क, म्हणजे ज्या सेलचं डिवायडेशन होत नाही त्यांच्यामध्ये जेनेटिक इन्फॉर्मेशन फॉर्म होत नाही क्रोमोझोमच्या माध्यमातून, अशा नॉन डिवायडिंग सेल्स असतात त्याच्यामध्ये जे क्रोमोझोम आहे ते क्रोमोझोम अशा पद्धतीने आपल्याला पाहायला भेटतात. आपण क्रोमोझोमचं 9th स्टँडर्डला स्ट्रक्चर पाहिलेलं आहे. तर पहा नॉन डिवायडिंग सेल दी क्रोमोझोम ॲपियर ॲज थ्रेड लाईक नेटवर्क, त्यांच्यामध्ये जे क्रोमोझोम आहे त्या क्रोमोझोमचं नेटवर्क कसं असतं थ्रेड लाईक नेटवर्क, अँड कॅन नॉट बी आयडेंटिफाईड इंडिव्हिज्युअली, म्हणजे आपण ते आयडेंटिफाय करू शकत नाही. म्हणजे इन नॉन डिवायडिंग सेल दी क्रोमोझोम ॲपियर ॲज थ्रेड लाईक नेटवर्क, क्रोमोझोमचं जे नेटवर्क असते एकदम दोऱ्यासारखं दिसते पहा आपल्याला क्रोमॅटिन थ्रेड्स, म्हणजे एकदम क्रोमॅटिनचे ते दोरे दिसतात. इन नॉन डिवायडिंग सेल दी क्रोमोझोम ॲपियर ॲज थ्रेड लाईक नेटवर्क अँड कॅन नॉट बी आयडेंटिफाईड इंडिव्हिज्युअली, म्हणजे आपण सेपरेटली ते आयडेंटिफाय करू शकत नाही. दिस नेटवर्क इज कॉल्ड ॲज क्रोमॅटिन मटेरियल. त्या DNAच्या थ्रेड लाईक स्ट्रक्चरलाच काय म्हटलं जातं क्रोमॅटिन मटेरियल. म्हणजेच इन नॉन डिवायडिंग सेल्स क्रोमोझोम ॲपियर ॲज अ थ्रेड लाईक नेटवर्क अँड इट कॅन नॉट बी आयडेंटिफाईड सेपरेटली. दिस नेटवर्क इज कॉल्ड ॲज क्रोमॅटिन मटेरियल, त्यालाच क्रोमॅटिन मटेरियल म्हटलं जातं. मग या क्रोमॅटिन मटेरियलमध्ये नेमकं काय काय असतं पहा. ते क्रोमॅटिन मटेरियल कंटेन्स DNA, हिस्टोन अँड नॉन हिस्टोन प्रोटीन्स अँड RNA, म्हणजे न्यूक्लिक ॲसिड म्हणजे जेनेटिक इन्फॉर्मेशन कोणाच्या माध्यमातून फॉर्म होत असते
DNA आणि RNA यांना न्यूक्लिक ॲसिड म्हटलं जातं. त्याच्याचबरोबर हे प्रोटीन्स असतात हिस्टोन आणि नॉन हिस्टोन प्रोटीन. हिस्टोन प्रोटीन इज द मेन प्रोटीन इन क्रोमॅटिन. यांचं फंक्शन काय हिस्टोन प्रोटीनचं? इट पॅक्ड DNA इंटू स्ट्रक्चर युनिट कॉल्ड न्यूक्लियोसोम. म्हणजे DNAला पॅक करण्याचं काम हे करत असतात. म्हणजे इट पॅक्ड DNA इंटू स्ट्रक्चरल युनिट कॉल्ड न्यूक्लियोसोम. त्याला काय म्हटलं जातं? न्यूक्लियोसोम. म्हणजे हिस्टोन प्रोटीनचं फंक्शन काय सांगितलं? मेन प्रोटीन इन द क्रोमॅटिन फंक्शन टू पॅक DNA इंटू structural unit called as nucleosome. Then non-histone protein means what? It involved in the cellular processes and diseases like gene transcription, transcription signal transcription and protein folding. म्हणजे आपल्याला याचा एवढा डिटेल स्टडी नाही करायचा, परंतु जे क्रोमॅटिन मटेरियल हे प्रोटीन DNA आणि RNA यांनी बनलेलं असतं आणि प्रोटीन्समध्ये हिस्टोन आणि नॉन हिस्टोन प्रोटीन हे दोन टाईपचे प्रोटीन्स पाहायला भेटतात. त्याच्यानंतर 4th नंबरचं कॅरेक्टर सांगितलं इन सम रिजन क्रोमॅटिन DNA इज मोर इन सम रिजन. काही ठिकाणी काय होतं? क्रोमॅटिन DNA इज मोर अँड जेनेटिकली ॲक्टिव्ह कॉल्ड ॲज युक्रोमॅटिन. म्हणजे काही ठिकाणी काही रिजनवरती काही सेल्समध्ये हे जे क्रोमॅटिन आहेत इन सम रिजन ऑफ क्रोमॅटिन DNA इज मोर. DNAचं प्रमाण हे जास्त असतं. DNA इज मोर अँड इज जेनेटिकली ॲक्टिव्ह. हे जेनेटिकली ॲक्टिव्ह असतात म्हणजे यांच्यापासून जेनेटिक इन्फॉर्मेशन एका म्हणजे पॅरेंटकडून चाइल्डकडेही ट्रान्समिट होत असते. ते एकदम ॲक्टिव्ह असतात. त्याला युक्रोमॅटिन म्हटलं जातं. युक्रोमॅटिन मीन्स व्हॉट? इन सम रिजन क्रोमॅटिन DNA इज मोर अँड जेनेटिकली ॲक्टिव्ह. मीन्स ते जीन एक्सप्रेशन करत असतात, ते जेनेटिकली ॲक्टिव्ह असतात. सम रिजन chromatin is genetically active is called as euchromatin. Then some region that contain more proteins and less DNA. काही रिजनवरती DNAचं प्रमाण कमी असतं आणि त्याच्यानंतर प्रोटीन्स हे जास्त असतात अँड आर जेनेटिकली इनर्ट म्हणजे ते इनॲक्टिव्ह असतात. आर कॉल्ड एज हेटेरोक्रोमॅटिन. आपल्याला 1 मार्कसाठी डेफिनेशन विचारू शकतात युक्रोमॅटिन अँड हेटेरोक्रोमॅटिन. युक्रोमॅटिन मीन्स व्हॉट? DNAचं प्रमाण काय असतं? मोर असतं आणि ते जेनेटिकली ॲक्टिव्ह असतात. परंतु हेटेरोक्रोमॅटिन म्हणजे काय? याच्यामध्ये DNA लेस असतात, प्रोटीनचं प्रमाण जास्त असतं आणि हे जेनेटिकली इनॲक्टिव्ह असतात. त्याला हेटेरोक्रोमॅटिन म्हटलं जातं. म्हणजेच आपण फर्स्ट काय पाहिलं? न्यूक्लियसमध्ये फर्स्ट पाहिलं what is meant by nucleus. Then second, in eukaryotic cell is made up of 3 parts, that is nuclear envelope. Then second one is the nucleoplasm or karyoleum. Then third one is the nucleolus. Then diagram is very necessary, that is ultrastructure of nucleus and the diagram of nucleus. Then next we see chromatin material in the nucleus. नाव वी सी फंक्शन ऑफ दिस न्यूक्लियस. तर याचे फंक्शन्स आपल्याला पाहिजेत. फर्स्ट फंक्शन याच्यामध्ये सांगितले या न्यूक्लियसचं फर्स्ट फंक्शन काय आहे? द न्यूक्लियस कंटेन एंटायर जेनेटिक इन्फॉर्मेशन हेन्स प्ले इम्पॉर्टंट रोल इन हेरिडिटी अँड व्हेरिएशन. म्हणजे जे न्यूक्लियस असतात हे न्यूक्लियसचं फर्स्ट फंक्शन सांगितले. काम काय असतं यांचं इट कंटेन एंटायर जेनेटिक इन्फॉर्मेशन. ऑल जी इन्फॉर्मेशन असते जेनेटिक इन्फॉर्मेशन म्हणजे पॅरेंट्सकडून चाइल्डकडे जे जीन एक्सप्रेस होतात. फॉर एक्झाम्पल हाईट जर पॅरेंटची जास्त आहे म्हणजे मेलची हाईट जास्त आहे ती त्यांच्या चाइल्डमध्ये ती हाईट येणार. म्हणजे फिमेलची हाईट फिमेलच्या स्किनचा कलर आहे हा गोरा आहे, तोच कलर चाइल्डमध्ये आपल्याला पाहायला भेटणार. म्हणजे हे जे जीन्स आहेत हे जीन्स डायरेक्टली पॅरेंटकडून ऑफस्प्रिंगकडे पाहायला भेटतात. म्हणजेच न्यूक्लियस कंटेन एंटायर जेनेटिक इन्फॉर्मेशन. या न्यूक्लियसमध्ये जे न्यूक्लिक ॲसिड असतात DNA RNA यांच्यामध्ये जी जेनेटिक इन्फॉर्मेशन ही काय केली जाते? एका पॅरेंटकडून चाइल्डकडे एक्सप्रेस केली जाते. हेन्स प्ले इम्पॉर्टंट रोल इन हेरिडिटी अँड व्हेरिएशन. म्हणजे याच्यामुळे आपल्याला ती अनुवंशिकता समजून येते. म्हणजे जसे पॅरेंट आहेत तसेच त्यांचे ऑफस्प्रिंग फॉर्म होतात आणि त्यांच्यामध्ये काय व्हेरिएशन आहे हे सुद्धा आपल्या या न्यूक्लियसमुळेच समजतं. म्हणून फर्स्ट फंक्शन न्यूक्लियसचं काय सांगितलं? न्यूक्लियस कंटेन एंटायर जेनेटिक इन्फॉर्मेशन. पूर्ण होल जेनेटिक इन्फॉर्मेशन या न्यूक्लियसमध्ये असते. प्ले इम्पॉर्टंट रोल इन हेरिडिटी अँड व्हेरिएशन. म्हणजे पॅरेंट्स आणि ऑफस्प्रिंगमध्ये व्हेरिएशन विविधता काय दिसते आणि हेरिडिटी म्हणजे अनुवंशिकता काय दिसते, कोणकोणते पॅरेंटसारखेच कॅरेक्टर ऑफस्प्रिंगमध्ये आलेत हे समजण्यासाठी न्यूक्लियस हा इम्पॉर्टंट असतं. त्याच्याच नंतर सेकंड इट इज द साईट ऑफ सिंथेसिस ऑफ DNA RNA अँड रायबोसोम. DNA असतील RNA असेल आणि रायबोसोम यांचं फॉर्मेशनसुद्धा या न्यूक्लियसवरती होत असतं. थर्ड नंबरचं फंक्शन सांगितलं इट प्लेज इम्पॉर्टंट रोल इन प्रोटीन सिंथेसिस. याचा इम्पॉर्टंट रोल आहे प्रोटीन सिंथेसिस, प्रोटीनचं फॉर्मेशन होण्यासाठी. त्याच्याच नंतर लास्ट फंक्शन याच्यामध्ये सांगितलं आहे न्यूक्लियस क्रोमोझोम नंबर बिंग कॉन्स्टंट फॉर स्पेसिस. म्हणजे फॉर एक्झाम्पल आपण एखादी
स्पेसिस घेतली, फॉर एक्झाम्पल ह्युमन जर घेतलं तर ह्युमनमध्ये किती टोटल 46 क्रोमोझोम असतात 23 पेअरचे. अँड इट इज इम्पॉर्टंट इन फायलोजेनेटिक स्टडी. म्हणजे क्लासिफिकेशन करायचं असेल, फायलोजेनेटिक स्टडी आपण फर्स्ट चॅप्टरमध्ये पाहिलं, ही क्लासिफिकेशन करायचं असेल तर हे क्रोमोझोम नंबर ही कॉन्स्टंट आहेत हे आपल्याला न्यूक्लियसवरून समजतं. दस न्यूक्लियस इज अ मास्टर सेल ऑर्गेनल, म्हणून न्यूक्लियसला काय म्हटलं जातं, मास्टर सेल ऑर्गेनल. तर लास्ट लेक्चरला आपण उद्याच्या लेक्चरला हे या चॅप्टरमधला लास्ट पॉईंट पाहणार आहोत. लास्ट युकॅरियोटिक सेल कंपोनंट आहे तो सायटोस्केलेटन. सो टुडे वी स्टॉप हिअर अँड रिमेनिंग पार्ट वी सी इन नेक्स्ट लेक्चर.